महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमत योगी छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सर्व शिवभक्तांना हार्दिक भगव्या शिवमय शुभेच्छा। मी चित्रकार सुनील दाभाडे कला शिक्षक म्हणून मानव सेवा विद्यालय या ठिकाणी कार्यरत आहे। आज शिवजयंती, सगळीकडे शिवजयंती निमित्त भगवे रंग फळलेला आहे। यानिमित्त माझ्या डोक्यात एक विचार आला की मी आज आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे। मी शिक्षक आहे म्हणून मी काय केलं, खडूचा वापर करून शिवजयंतीनिमित्त मोजेक पोर्ट्रेट तयार केलेलं आहे। हे प्रोजेक्ट 2 फूट रुंदी 4 फूट लांबी असे मोजेक प्रकारातील ही कलाकृती साकारलेली आहे। ही कलाकृती तयार करण्यासाठी 1 तास 2 मिनिटं 24 सेकंद मला लागलेले आहे। या कलाकृतीसाठी 201 खडू मला लागलेले। यापूर्वीसुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त 1111 शब्दांपासून सुरेख चित्र रेखाटले होते आणि 112 देशांमध्ये ते व्हायरल झालेलं होतं। तसेच ज्वारीच्या भाकरीवरचं पेंटिंग हे जगातलं पहिलं पेंटिंग ठरलं आणि याची नोंद OMG सुद्धा घेण्यात आली आणि वर्ल्ड रेकॉर्ड लंडनमध्ये सुद्धा करण्यात आली। आणि यापूर्वीसुद्धा आम्ही अनेक उपक्रम राबवलेले आहेत, त्याच्यात वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा माझ्या पेंटिंगची नोंद झालेली आहे। नवरात्रामध्ये 9 दिवसाचा 9 देव्यांचं सुपारी आणि दगडावर मी चित्र काढलेलं आहे। त्यानंतर पाठीवरचं सावित्रीबाईचं चित्र हे सगळीकडे व्हायरल झालं होतं। आपल्या खांद्याच्या बहिणाबाई चौधरी यांचं तव्यावरचं पेंटिंग हे कुलगुरूंच्या हस्ते उद्घाटन झालेलं होतं। आणि असे नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी मी सतत काही ना काही करत असतो आणि ह्याच्यासाठी मला संस्थेचे अध्यक्ष आदरणीय आमचे प्रेरणास्थान डॉक्टर RS ढाकलेजी, तसेच मानव सचिव विश्वनाथ जोशीजी आणि सर्व पदाधिकारी हे मला प्रोत्साहन देत असतात। तसेच प्राथमिकच्या मुख्याध्यापिका माया भटकर असो, माध्यमिकच्या मुख्याध्यापिका प्रतिभा सूर्यवंशी असो, बालवाडीचा मुख्याध्यापिका मुक्ता पाटील असो, तसेच माझे सर्व सहकारी शिक्षक, माझे मित्रमंडळ आणि शाळेचे कर्मचारीसुद्धा मला हे प्रोत्साहन देत असतात। यामुळेच मी असे नवीन नवीन उपक्रम आणत असो आणि वेगवेगळ्या माध्यमातून चित्र निर्मिती करत असतो। हे करत असताना माझी पत्नी दीक्षासुद्धा मला मूल्याचं सहकार्य करत असते आणि माझे वडील आणि माझा चिरंजीव शौर्य याचंही मूल्याचं मला सहकार्य असतं। या निमित्तानंच मी हे चित्र रेखाटत असतो आणि पुन्हा मी तुम्हा सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो। धन्यवाद।